त्या 90च्या दशकातील संध्याकाळ, ना मोबाईल ना स्क्रीन, फक्त मित्र, मातीचा सुगंध आणि खेळाच्या आवाजात हरवलेलं बालपण. ऐकायला तयार आहात का त्या आठवणींची जादू? नमस्कार. संध्याकाळ हळूहळू उतरू लागली होती. आकाशात केशरी गुलाबी रंग पसरले होते आणि गल्लीत एक वेगळी शांतता पसरली होती. पण ती शांतता काही क्षणांचीच असायची, कारण थोड्याच वेळात आमचा सगळ्यांचा आवाज, हशा आणि धावपळ त्या शांततेला गोड गोंधळात बदलून टाकायचं. गल्लीतल्या कोपऱ्यावर आम्ही सगळे मित्र एकामागून एक जमा व्हायला लागलो. कोणाच्या हातात लाकडी बॅट, कोणाच्या खिशात छोटासा टेनिस बॉल आणि कोणाच्या चेहऱ्यावर आधीच खेळाची उत्सुकता. आज क्रिकेट खेळायचंय, कुणीतरी ओरडलं आणि सगळ्यांनीच एका वेळी हो म्हणत खेळाची सुरुवात केली. जमिनीवर विटा रचून स्टंप बनवले गेले. थोडी वाकडी तिकडी बॅट आणि थोडासा फाटलेला बॉल, पण त्यातही आम्हाला काही कमी वाटत नव्हतं. बॉल जमिनीवर आपटला की तो येणारा टक असा आवाज, बॅटने बॉलला मारल्यावर होणारा ठॅक आणि त्यानंतर सगळ्यांचीच धावपळ, हे सगळं एक वेगळीच लय तयार करत होतं. कोणीतरी मोठा शॉट मारायचा आणि बॉल शेजारच्या अंगणात जायचा. मग सगळे थोडा वेळ शांत, जा रे तू घेऊन ये असा आदेश, आणि मग एक जण हळूच बॉल आणायचा. त्यावेळेची शांतता आणि हसू दाबण्याचा प्रयत्न, सगळं काही अजूनही कानात घुमतं. थोड्या वेळाने सूर्य पूर्णपणे मावळला, गल्लीतल्या पिवळट दिव्यांचा प्रकाश लागला आणि खेळ बदलला. आता लगोरी, कोणीतरी उत्साहाने म्हणालं. जमिनीवर सपाट दगडांची छोटी रास रचली गेली. थंडगार दगड हातात घेताना त्यांचा गारवा जाणवायचा आणि सगळे खेळाडू थोडं दूर उभे राहायचे. बॉल हातात घेतला की एकाग्रता वाढायची. तयार ना असा प्रश्न, आणि मग एक जोरात फेक. बॉल जाऊन त्या दगडांच्या राशीवर आदळायचा. धप्प असा आवाज आणि सगळी रास क्षणात विस्कटून जायची. त्या क्षणी एकच गोंधळ उडायचा. काही जण दगड पुन्हा रचायला धावायचे, तर काही जण बॉल घेऊन त्यांना आऊट करण्यासाठी पळायचे. पायाखाली धूळ उडायची. कुणाच्या हसण्याचा आवाज, कुणाच्या पळ रे अशा ओरडण्याचा आवाज, आणि बॉल जवळून गेला की येणारा हलकासा फुस. त्या सगळ्यात एक थरार दडलेला असायचा. दगड पुन्हा नीट रचले गेले की सगळे एकदम ओरडायचे, लगोरी, आणि तो क्षण जिंकण्याचा आनंद देऊन जायचा. थोड्या वेळात दम लागायचा, पण खेळायची उर्मी काही कमी व्हायची नाही. मग कुणीतरी म्हणायचं, चल आता लपाछपी. कुणीतरी डोळे झाकून भिंतीला टेकलं, 1 2 3. त्याचा आवाज हळूहळू मोठा होत गेला की आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी लपायला पळायचो. कुणी गाड्यांच्या मागे, कुणी जिन्याखाली, कुणी दरवाजाच्या आड. हळूहळू श्वास रोखून बसणं आणि त्या शांततेत दूरवर येणारे कुत्र्यांचे भुंकणे, पानांची सळसळ, सगळं अधिकच जिवंत वाटायचं. मी येतोय असा आवाज आला की हृदयाचा ठोका वाढायचा. पायाखालची माती हलकशी खसकली तरी वाटायचं की आता आपण सापडणार. आणि जेव्हा कुणीतरी सापडायचं तेव्हा सगळ्यांच्या हसाचा एक मोठा आवाज व्हायचा. लपाछपीनंतर थोडी दमछाक झाली की आम्ही पुन्हा एकत्र बसायचो. पण बसणं म्हणजे शांत बसणं नव्हे, कारण लगेच कोणीतरी म्हणायचं, चल खो खो खेळूया. मग जमिनीवर रेषा काढल्या जायच्या, 2 टीम्स बनवायच्या. खो खो असे आवाज एकामागून एक घुमायला लागायचे. जमिनीवर बसलेले खेळाडू आणि मागून धावत येणारा चेसर, त्या वेगातली ती धाव, अचानक दिशा बदलणं, जमिनीवर हात टेकल्याचा आवाज, श्वासांचा जोर, आणि मध्येच कुणीतरी पडल्यावर सगळ्यांचं हसणं. या सगळ्यात वेळ कसा जायचा कळायचंच नाही. कधी कधी खेळ थोडा शांत व्हायचा आणि मग आमच्या खिशातून बाहेर यायच्या त्या छोट्या रंगीबेरंगी गोट्या. जमिनीवर छोटंसं वर्तुळ काढून आम्ही गोट्या खेळायला बसायचो. गोट्यांनी हलक्या ताकदीने गोटी मारायची. त्या गोटीचा मातीवर घास घेत पुढे जाण्याचा आवाज आणि एखादी गोटी बरोबर लागली की मिळणारा आनंद. त्या खेळात एक वेगळीच एकाग्रता होती. सगळे शांत, फक्त बोटांचा हलका स्पर्श आणि गोट्यांचा आवाज. जणू वेळ थोडा मंदावला होता. रात्र थोडी अजून गडद होत गेली की आम्ही घरी जायचं टाळण्यासाठी शेवटचा खेळ निवडायचो. कॅरम. घराच्या अंगणात किंवा कुणाच्या गॅलरीत कॅरम बोर्ड मांडला जायचा. पावडर टाकल्यावर बोर्डवर हात फिरवताना येणारी ती मऊसर भावना आणि स्ट्रायकरचा तो टक आवाज. गोट्या हळूहळू खिशात जाताना दिसायच्या आणि मध्येच विन पॉट केल्यावर सगळ्यांचा आनंद, कव्हर कर रे असा ओरडा.
कॅरमचा खेळ म्हणजे शांतता आणि स्पर्धा यांचा सुंदर संगम होता. बाहेर रात्रीची थंड हवा वाहत होती. दूरवर कुठेतरी रेडिओवर गाणे लागलेलं असायचं आणि आम्ही मात्र त्या छोट्याशा बोर्ड भोवती गुंग झालेलो असायचो. आईचे आवाज येऊ लागायचे, आता घरी या. पण आम्ही अजून एक गेम, अजून एक टर्न असं करत वेळ वाढवायचो. शेवटी सगळे हळूहळू उठायचो. अंगावर थोडी माती, चेहऱ्यावर घाम, पण मन मात्र पूर्ण भरलेलं. एकमेकांना उद्या भेटू असं म्हणत आम्ही घरी जायचो. त्या रात्री झोपताना अजूनही कानात घुमत राहायचं. बॉलचा आवाज, लगोरीचा धप्प, खो खोचा गजर, गोट्यांची खसखस आणि कॅरमचा टक. आणि त्या सगळ्या आवाजांमध्ये एक गोड शांतता दडलेली असायची. ती आजही आठवली की मन हळूच त्या जुन्या दिवसात परत जातं. तर मित्रांनो, आज सगळं बदललंय, पण त्या खेळांचे आवाज अजूनही मनात जिवंत आहेत. डोळे मिटले की आपण पुन्हा त्या गल्लीत, त्या संध्याकाळीत हळूच परत जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला बरं, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.